आज आपण साऊथ इंडियन स्टाईल इडलीसाठी बनवली जाणारी ड्राय चटणी पावडर म्हणजेच मलगापोडी किंवा इडली पोडी रेसिपी बघणार आहोत। ही चटणी खूप तिखट बनवतात व तेल घालून खातात, म्हणूनच या चटणीला गमतीने गन पावडर असेही म्हणतात। हॅलो, मी ज्योती अँड वेलकम टू माय चॅनल परिपूर्ण आहार। सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार। चला तर मग बघूया आपली आजची रेसिपी। ही चटणी बनवण्यासाठी एका गरम कढईमध्ये सर्वप्रथम 1 चमचा तेल घालून घेऊया। तेल गरम झाले की या तेलावर आपण 1 वाटी चणा डाळ भाजून घेऊया। साधारण 1.5 ते 2 मिनिट चणा डाळ भाजून झाली की यामध्येच आपण 1 वाटी उडदाची डाळ भाजून घेऊया। उडदाची डाळ भाजायला फार वेळ लागत नाही। साधारण गुलाबी रंगावर आली की त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा तांदूळ घालून भाजून घ्यायचे आहेत। तसेच तांदूळाबरोबरच आपण 1 चमचा मेथी दाणे सुद्धा भाजून घेऊ। आता साधारण मिनिटभर परतून झाले की यामध्ये आपण 1 वाटी तीळ भाजून घेऊया। गॅस बंद करून हे सर्व साहित्य एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया। आता ह्याच गरम कढईत पुन्हा एकदा आपण 1 चमचा तेल घालून घेऊया व ह्या तेलावरती मी साधारण 15 ते 20 तिखट लाल मिरच्या व 15 ते 20 कढीपत्त्याची पाने भाजून घेणार आहे। तसेच यामध्येच मी अर्धा चमचा हिंगसुद्धा भाजून घेणार आहे। साधारण मिनिटभर सर्व साहित्य भाजून झाले की हे सुद्धा आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया। आता हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे। आता या सर्व साहित्यात मी साधारण चवीप्रमाणे किंवा अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे। मिठाबरोबरच यामध्ये आपण अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे साखर। आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरवर एक छान बारीक पावडर होईपर्यंत वाटून घ्यायचे आहे। हे बघा, अशा प्रकारे छान बारीक अशी याची पावडर वाटून तयार आहे। तयार आहे आपली मलगापोडी किंवा इडली पोडी पावडर। ह्या चटणीला तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की कळवा। तसेच रेसिपी आवडली तर लाईक व शेअर करायला विसरू नका। तसेच माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा। थँक्यू।